हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे। मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार। तर चला वेळ न घालवता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द बर्पिंग। बर्पिंगचा मराठी अर्थ ढेकर देणे किंवा द्यायला लावणे होत आहे। बर्पिंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया। पहिला वाक्य आहे, आर यू श्योर ही डझंट नीड बर्पिंग। दूसरा वाक्य आहे, व्हाई डू यू कीप बर्पिंग। तीसरा वाक्य आहे, दे कन्सिडर बर्पिंग टू बी रूड। चौथा वाक्य आहे, द बेबी नीडेड बर्पिंग आफ्टर एव्हरी बॉटल। फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राइब करा। थँक यू।